प्रशांत कोरटकरला आज कोल्हापूर न्यायालयामध्ये हजर केले जाणार आहे। कोरटकरची 3 दिवसांची पोलीस कोठडी आज संपतीये। पोलीस चौकशीतून काय झालं याची आज माहिती पोलीस देणार आहेत। बदनामीकारक वक्तव्य केल्याच्या आरोपावरून कोरटकरला अटक करण्यात आलेली आहे आणि आज कोरटकरची 3 दिवसांची पोलीस कोठडी संपणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज त्याला कोल्हापूर कोर्टामध्ये हजर केले जाईल। शिवरायांचा अपमान केल्याप्रकरणी आणि इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी कोरटकरला प्रयागराजमधून अटक करण्यात आलेली होती। तेलंगणामधून अटक करण्यात आलेली होती आणि या अटकेनंतर त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आणि आज त्याची ही पोलीस कोठडी संपतीये। आज पुन्हा एकदा त्याला कोर्टामध्ये हजर केले जाईल आणि कोर्टामध्ये हजर केल्यानंतर पोलिसांना चौकशीमधून काय समोर आलं याची माहिती पोलीस आज कोर्टामध्ये देणार आहेत आणि त्यानंतर प्रशांत कोरटकर याला कोणती कोठडी होतीये, त्याच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ होतीये की न्यायालयीन कोठडी मिळते याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे। आज 3 दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर प्रशांत कोरटकर याला पुन्हा एकदा कोर्टात हजर केले जाईल।